नमस्कार. संवाद हार्ट टू हार्ट या चॅनलवर मी वंदना देशपांडे, सर्टिफाईड स्टुडंट काउन्सिलर, आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज एका किस्साने मी सुरुवात करते. परवा मी माझ्या मैत्रिणीसोबत बाजारात गेले होते. तिथे तिला तिची एक मैत्रीण भेटली. त्या दोघींच्या गप्पा सुरू झाल्या तसं ऐकण्याशिवाय मला काही काम उरलं नाही. त्यांच्या गप्पा साधारण अशा होत्या. माझ्या मैत्रिणीने विचारलं, अगं आहेस कुठे, किती दिवसांनी दिसतीयस? ती म्हणाली, आहे ग इथेच, कुठे जाणार आहे, पण हल्ली वेळच मिळत नाही. मैत्रिणीने विचारलं, कशात अडकलीयस एवढी? ती म्हणाली, सोनू ग माझी, काय सांगू तुला, रोज तिला सकाळी शाळेत सोडायचं. शाळेतनं घेऊन आले की तिचं जेवण, थोडासा अभ्यास, तोवर ट्युशनची वेळ होते. ट्युशनहून घरी घेऊन आले की तिचा शाळेचा राहिलेला होमवर्क, ट्युशनचा थोडासा अभ्यास, ते झालं की आठवड्यात एक दिवस चित्रकलेच्या, एक दिवस स्केटिंगच्या, एक दिवस गाण्याच्या, एक दिवस कराटेच्या क्लासला सोडलं की मधल्या वेळात मी माझी बारीक-सारीक खरेदी आणि लहान मोठी कामं उरकून घेते. कारण रविवारी पण सकाळी तिचा 2 तास अभ्यासाचा क्लास असतो. आणि शिवाय आता हे परीक्षांचे दिवस, त्यामुळे तोही वाढीव अभ्यास. आणि एवढं करू नये, सोनूला 80% मार्क मिळालेत हाफ इयरलीला. फार टेन्शन आलंय मला. माझ्या या मैत्रिणीला बरेच दिवसांनी मन मोकळं करण्याची संधी मिळाली होती बहुतेक. त्यामुळे माझी मैत्रिणी फक्त श्रोता झाली होती आणि मी एकावर एक फ्री. ती गेल्यानंतर मी मैत्रिणीला विचारलं, कोणत्या वर्गात आहे हिची सोनू? उत्तर आलं, 3रीत. आता अशा उत्तराने मी अवाक होत नाही. धक्का बसणं तर फार पूर्वीच बंद झालंय. तुम्हालाही असंच वाटतंय का पालक मित्रांनो? पण हे जर तुमच्याही घरचं चित्र असेल तर मात्र थोडं थांबून विचार करण्याची गरज आहे. आपली ही चिमुकली जन्मली तेव्हा घरचं वातावरण कसं होतं? किती आनंदात होते सगळेजण. लाडापोडात वाढणारी मुलं, हसरं खेळकर घर, हे सगळं आज राहिलंय का? अवघं घरदार एवढं गंभीर का झालं? मुलांचा अभ्यास हा घराघरामध्ये तणावच नव्हे तर युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण करणारा विषय झालाय. कोणत्याही वयातल्या मुलामुलींच्या आईबाबांचं एक प्रमुख कारण असतं की आमचा राजू, आमची छकुली खूप हुशार आहे पण अभ्यासच करत नाही. खरंच हे असं होतंय का? आणि होत असेल तर का? मुलांना अभ्यास करण्याचा कंटाळा काय येत असावा? अभ्यास करवून घेण्याची आपली पारंपरिक पद्धत खरोखरच कंटाळवाणी आहे. तेच ते लिहून घोकून आपणही आपल्या लहानपणी अभ्यास केलाय. पण त्यावेळी आपल्यापैकी किती जणांना ते आवडलं होतं? त्यामध्ये आपल्याला आनंद मिळाला होता का? आणि खूप अभ्यास करावा असं मनापासून वाटलं होतं का? पण आज पालकांच्या भूमिकेत आल्यावर मात्र आपण हे सोयीस्कररित्या विसरलोय. आणि मुलं घरात लहान, बिचारी किंवा सॉफ्ट टार्गेट्स असल्यामुळे बंडखोरीच्या वयात येईपर्यंत सहसा आपल्याला विरोध करू शकत नाहीत. तेच ते लिहिण्याचा घोकमपट्टीचाही फायदा होतो, मात्र अगदी मर्यादित प्रमाणामध्ये. आणि अभ्यास ही करवून घेण्याची नव्हे तर करण्याची गोष्ट आहे. पण अभ्यासाची गोडी आपण पालक म्हणून मुलांना लावू मात्र शकतो. हे करताना पालकांनी एक मुख्य सूत्र पाळायला हवं की पुस्तकी अभ्यास महत्वाचा असला तरी पण केवळ तेच म्हणजे अभ्यास नव्हे. आणि पुस्तकी अभ्यासाला 100% वेटेज देणंही योग्य नव्हे. आपली मुलं सायकल, क्रिकेट किंवा त्यांच्या आवडीची कुठलीही कला, छंद, अगदी शाळेतला आवडता विषयही शिकताना पहिल्याच प्रयत्नात त्यांना ते जमलं नसणारच. पण त्याच्यात त्यांना काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं आणि पुन्हा पुन्हा त्यांनी ते केलं. हे करताना आधीच्या चुका त्यांनी टाळल्या आणि ते शिकले. हा अभ्यासच आहे. तो मात्र त्यांनी आनंदाने आणि त्यांच्याही नकळत केला. हे पालक म्हणून समजून घेणं आणि मुलांना समजावून देणं महत्वाचं आहे. हाच आनंद, हीच गंमत त्यांना पुस्तकी अभ्यासात शोधायला मदत करावी. उदाहरणार्थ भाषा विषय, इतिहास, भूगोल
अगदी सायन्स सारखे विषय सुद्धा गोष्टी रूपाने प्रयोग करून त्यावर आधारित व्हिडिओज बघून दाखवून अधिक रंजक करणं शक्य आहे. प्राथमिक माध्यमिक शाळेतली मुलं एका वेळेस 1 ते 1.5 तासापेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी बसून अभ्यास करू शकत नाहीत, हे वैज्ञानिक सत्य आहे. यापेक्षा अधिक वेळ त्यांना अभ्यासाची सक्ती केली तर मुलं अभ्यासाचं नाटक करतील, अभ्यास नव्हे. तेव्हा त्यांना छोटे छोटे ब्रेक्सही मिळायला हवेत आणि या ब्रेक्समध्ये मुलांना त्यांच्या पसंतीच्या गोष्टी करण्याची मुभा असावी, ज्यामध्ये त्यांचे खेळ, छंद, टीव्ही ते अगदीच काहीही न करणे हे सुद्धा असू शकतं. या काहीच न करण्याच्या वेळामध्ये सुद्धा प्रत्येक जण काही ना काही विचार, घडलेल्या गोष्टी, केलेली कामं ह्याचं चिंतन, मनन असं काहीतरी करतच असतो. आणि हे फक्त अभ्यासाच्याच नव्हे तर संपूर्ण व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. अति अभ्यासाचे किंवा अभ्यासक्तीचे परिणाम प्राथमिक शाळेतल्या मुलांवर प्रकर्षाने दिसून येतात. जसं शाळेची वेळ झाली की मुलांचं गंभीर होणं, विनाकारण चिडचिडेपणा करणं, शाळेत न जाण्यासाठी बहाणे सांगणं, पोटात दुखणं, डोकं दुखणं असं. थोड्या मोठ्या वयाच्या मुलांमध्ये या गोष्टी बेदरकारपणे वागणं, उद्धटपणे बोलणं, वर्गामध्ये दंगामस्ती करणं, शिक्षकांशी अपमानास्पद वागणं, आपल्यासारख्या मुलांचा कंपू बनवून वेळ घालवणं अशा पद्धतीने दिसून येतात. आणि बरेचदा मूळ दुखण्याचा विचारही न करताना ह्या मुलांनाच बहाणेबाज, खोटारडा, आळशी, उद्धट अशी लेबलं लावली जातात. आणि ही मुलं बिचारी पुन्हा शाळेचा अभ्यास, अभ्यासाची नावड आणि नावडती मुलं अशा दुष्टचक्रामध्ये अडकून पडतात. आधीच असं तणावात असलेलं घर परीक्षा काळात अधिकच तणावग्रस्त होतं. मुलांच्या खेळण्यावर, टीव्हीवर बंदी येते. मुलं अभ्यास करत असताना अनैसर्गिक हळू आवाजात किंवा हातवाऱ्यांनी संवाद करणारे आई बाबा अनेक घरात दिसत आहेत. यातून मुलांना संदेश काय जातो तर शाळा, अभ्यास, परीक्षा हे काहीतरी भयंकर प्रकरण आहे आणि साहजिकच त्याची त्यांना भीती बसते. परीक्षांचं गांभीर्य असलं पाहिजे, पण ते असं युद्धसदृश्य किंवा जीवन मरणाच्या प्रश्नासारखं हाताळून कसं चालेल? अभ्यासासाठी सतत मुलांच्या मागे लागलं तर मुलांना अभ्यास करणं ही त्यांची नव्हे तर आईबाबांची जबाबदारी असल्यासारखं वाटतं. तेव्हा मुलांना थोडा पण नियमित आणि उल्हसितपणे स्वतः अभ्यास करण्याची सवय आणि परीक्षा काळातही त्यांच्या आवडत्या गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य मिळालं तर मिळणारे परिणाम एकदा तरी अनुभवून बघाच. मुलांनी त्यांच्या क्षमतेनुसार चांगले मार्क मिळवावेत, त्यात प्रगती करावी यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. मात्र मार्क हे एकमेव उद्दिष्ट झालं तर मार्गात येणाऱ्या लहान लहान यशाच्या आनंदालाही मुकाल. कारण 100 पैकी 98 मार्क मिळाले तरी मिळालेल्या 98 मार्काच्या आनंदापेक्षा त्या न मिळालेल्या 2 मार्कांमुळे सुतकी वातावरण दुर्दैवाने अनेक घरात आज दिसतंय. पालक मित्रांनो, मुलांमध्ये अनेक क्षमता असतात, पण मार्कांवर लक्ष केंद्रित झाल्यामुळे त्यांना किंमत दिली जात नाही आणि नकळतपणे मुलांच्या आत्मविश्वासावर घाला घातला जातो. म्हणून मार्कांवरनं मुलांची किंमत किंवा लायकी ठरवण्यापेक्षा त्यांच्या अंगी असलेल्या अनेक क्षमता विकसित करण्याची संधी साधून बाहेरच्या जगात ठामपणे उभं राहण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी त्यांना सक्षम बनवूया. 3 इडियट मधल्या आधी परीक्षांना घाबरणाऱ्या मात्र नंतर जिंदगी में कुछ न कुछ ढंग का काम कर ही लूंगा असं म्हणणाऱ्या मुलासारखा आत्मविश्वास आपण आपल्या मुलांना देऊया. आपल्या लाडक्या मुलांसाठी आपल्याला हे करायलाच हवं, नाही का? आता आज एक वेगळं आवाहन. औरंगाबादहून प्रकाशित होणाऱ्या स्वयंपूर्ण या त्रैमासिकाच्या 1 अंक 1 विषय 1
लेखक या संकल्पनेनुसार प्रसिद्ध झालेल्या यावेळच्या अंकामध्ये प्रवास पालकत्वाचा ह्या विषयावरती लिहिलेले माझे लेख प्रसिद्ध झाले आहेत. हा अंक आपल्याला वाचायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क करून आपण तो अंक मिळवू शकता. आणि आता नेहमीचं आवाहन, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करालच, शिवाय शेअर करायलाही विसरू नका. आणि याशिवाय आपली मतं आणि प्रतिक्रिया ऐकायलाही मला आवडेल. त्यासाठी स्क्रीनवरती दिसणाऱ्या मेल आयडीचा किंवा कॉमेंट बॉक्सचा आपण वापर करू शकता. संवाद हार्ट टू हार्ट हे चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, शेजारचा बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे नवीन व्हिडिओज अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि आपण लगेच तो व्हिडिओ बघू शकाल. धन्यवाद.